सावंतवाडी येथे नव्याने सुरू झालेल्या कामाक्षी कम्प्युटराइज सोने चांदी टेस्टिंग सेंटरचे उद्घाटन सराफ सुवर्णकार संघटनेचे जिल्हा अध्यक्ष श्रीपाद चोडणकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले। यावेळी श्रीपाद पनवेलकर, संजू शिरोडकर, आबा पिंगुळकर, दत्तप्रसाद मसूरकर, संकल्प धारगळकर, शर्वरी धारगळकर, शेखर धारगळकर, प्रवीण मालवणकर, भरत पाटील, संतोष चोडणकर, उमेश नेरुरकर, दीपक बेलवलकर, रवींद्र मालवणकर, रवींद्र कडणे, दीपक मालवणकर, राजू पाटणकर, अनिल मालवणकर, मोहन तळगावकर, आबा धारगळकर, सुनील मडगावकर, उल्हास पनवेलकर आदी उपस्थित होते। तसेच सावंतवाडीचे नगराध्यक्ष बबन साळगावकर, उपनगराध्यक्ष अन्नपूर्णा कोरगावकर, आनंद नेवगी, राजू बेग, सुधीर आडिवरेकर, उदय नाईक, बाबल्या दुभाषी यांनी शुभेच्छा दिल्या। सर्वांना चांगली सेवा देऊ असा विश्वास कुमार संकल्प धारगळकर यांनी व्यक्त केला।